Dear student, today's subject is science. We are going to see the exercise of cells and cells organelles. First, who am I? I am ATP producing factory. Answer, mitochondria. ATP म्हणजे अँड्रोसाइन ट्रायफॉस्फेट. ही ऑक्सिडीकरणानंतर मुक्त झालेली ऊर्जा असते. मग ही तंतुकणिका जेव्हा ऑक्सिडीकरण करतात त्याच्यानंतर हे ATP संयुग जे ऊर्जेचं स्रोत असतं ते तयार होतं. आय एम सिंगल लेयर बट मेंटेन सेल्युलर ऑस्मॅटिक प्रेशर. आन्सर, वॉक्युल्स. वॉक्यूल म्हणजे रिक्तिका ही एक पदरी असते आणि जे ऑस्मॅटिक प्रेशर आहे म्हणजे एखादा पदार्थ एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी न्यायला जो प्रेशर लागतो तो नियंत्रित ठेवण्याचा काम हे वॉक्युल्स करतात. सपोर्ट द सेल बट आय एम नॉट अ सेल वॉल. आय हॅव अ बॉडी रिझेम्बलिंग नेट. आन्सर, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम हे एखाद्या जाळ्याप्रमाणे असतं. म्हणजे जसं इमारतीला पाईप लाईन असते आणि त्यातले जे वेस्टेज असतात ते बाहेर टाकण्याचं काम करतं, तसं ते एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम करतं. आय एम केमिकल फॅक्टरी ऑफ द सेल. आन्सर, क्लोरोप्लास्ट. In a case of plant cells, synthesis carbohydrates. Ribosomes also synthesize proteins. Golgi complex is secretory in function. All can be also called factory. Mitochondria, though mainly referred to as a powerhouse of the cell, it is also mentioned as a chemical factory. क्लोरोप्लास्ट आहे किंवा रिबोसोम्स आहेत, हे काय करतात? सेंथेसिस करतात. क्लोरोप्लास्ट कार्बोहायड्रेट सेंथेसिस करतात आणि रिबोसोम्स प्रोटीन सेल सेंथेसिस करतात. सेंथेसिस करणं म्हणजे काय करणं? केमिकल रिॲक्शन करून दोन प्रोडक्टचं एक प्रोडक्ट बनवणं. जसं आपण कधी कधी ऐकतो की सिंथेटिक फूड, सिंथेटिक कलर्स, मग ते केमिकल रिॲक्शनने होतात. त्या प्रक्रिया करून केलेल्या गोष्टी असतात. मग आता हे गोल्गी कॉम्प्लेक्स आहे. गोल्गी कॉम्प्लेक्स म्हणजे जसं आता आपण एका प्रकारे जसं एक संकुल असतं ज्याच्यामध्ये सगळ्या ह्या गोष्टींची निर्मिती होत असते. जरी रिक्तिका आहेत किंवा प्रदव्य पटल आहे, ह्या निर्मितीला पोषक असं वातावरण गोल्गी कॉम्प्लेक्समध्ये तयार होत असतं. मग असा मिटोकॉन्ड्रिया आहे. मिटोकॉन्ड्रियाने काय म्हणता येईल, त्याच्यामध्ये एक ऊर्जा स्रोत आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी केमिकल फॅक्टरी म्हणून आपण म्हणू शकतो, कारण त्याच्यामध्ये केमिकल्सचा वापर केला जातो. म्हणजेच काय, केमिकल प्रक्रिया ह्या सगळ्या गोष्टींमधून होत असते. लीव्स आर ग्रीन बिकॉज ऑफ मी. आन्सर, क्लोरोप्लास्ट. व्हॉट वुड हॅव हॅपन्ड इफ RBCs had mitochondria? Mitochondria are absent in RBCs. Due to this, the oxygen which is carried by them is not used for themselves. If mitochondria would have been present in RBCs, the oxygen which is carried by them will be used up by the RBCs. Thus, there will be less or no oxygen left which can be transported to the cells and tissues. मिटोकॉन्ड्रिया हा RBCमध्ये नसतो. RBC म्हणजे लोहित रक्तकणिका. मग ह्यामध्ये मिटोकॉन्ड्रिया नसतो. कारण का, याचं कार्य काय आहे RBCचं? तर ऑक्सिजन वाहून नेणे दुसऱ्या सेल्सपर्यंत. मग जर मिटोकॉन्ड्रिया असलं तर काय होणार? तर ऑक्सिजन ते कन्झ्युम करणार आणि त्यापासून प्रथिने बनवतात. मिटोकॉन्ड्रियाचं हे काम आहे. मग जर RBCमध्ये असलं तर ते ऑक्सिजन यूज करणार, ते कॅरीड नाही होणार किंवा ट्रान्सपोर्टेड नाही होणार एका गोष्टीपासून दुसऱ्या गोष्टीकडे. पण त्यामुळे काय होतं, इतर जे सेल्स आहेत, पेशी आहेत, त्या काय होणार, त्यांच्यापर्यंत काय होणार, ऑक्सिजन जाणार नाही. देअर हॅड बीन नो डिफरन्स बिटवीन द मिटोकॉन्ड्रिया अँड प्लास्टिड. आन्सर, मिटोकॉन्ड्रिया कॅरीड आउट ऑक्सिडेशन ऑफ carbohydrates, fats, etc. with the help of enzyme. Plastids are synthesizing carbohydrates with the help of solar energy and the chlorophyll. Both the cell organelles have their own sets of different enzymes as per their role. If there had been no difference between the mitochondria and the plastid, the specific function would not be done.
मिटोकॉन्ड्रिया काय करतं, तर हे कार्बोदक आहेत, फॅट्स म्हणजे मेद आहे, त्याचं काय करतं, ऑक्सिडेशन करतं. आणि प्लास्टिटिस काय करतं, सिंथेसायझिंग करतं. सिंथेसायझिंग सोलर एनर्जी म्हणजे सूर्यप्रकाश, म्हणजे जसं आपण म्हणतो प्रकाश संश्लेषण क्रिया, क्लोरोफिलचा वापर करून अन्न तयार करणं. तर बोथ द सेल्स ऑर्गनेल्स हॅव देअर ओन सेल, मग त्यांचं ते स्वतःचं असं कार्य आहे. जर असं म्हटलं की दोघांमध्ये काहीच डिफरन्स नसतात, सगळे सारखेच असते, तर त्या त्या जे कार्यातील करतात मिटोकॉन्ड्रिया किंवा प्लास्टिसिड्स, ते झालं नसतं. Genes had been absent on the chromosomes. Answer. Genes are functional segments on the chromosomes, which are responsible for transmitting the heredity information. They are responsible for the characteristic of all the living organisms. They store the information for the various processes which occur in all the living organisms. These all function would not be done. क्लोरोमोसोम्समध्ये जीन्स ॲबसेंट असेल तर त्याची जी प्रक्रिया आहे हेरिडिटी ही होत नाही. म्हणजेच काय, तर अनुवांशिकता ही दाखवली जात नाही. हे जे जीन्स आहेत ते कशासाठी रिस्पॉन्सिबल असतात, तर एखाद्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आहेत त्याचे जे कॅरेक्टरिस्टिक आहेत, त्याचे जे विशेष गुण आहेत ते त्याच्यासाठी ते रिस्पॉन्सिबल असतात. आणि त्यांची इन्फॉर्मेशनही ते त्यांनी प्रोसेसमध्ये ठेवलेली असते. मग ती पुढच्या प्रोसेसमध्ये म्हणजे किंवा पुढच्या पिढीमध्ये जात असते. मग ही जी ट्रान्समिटिंग द हेरिडिटी आहे ती जीन्स नसेल तर होऊ शकत नाही. प्लाझ्मा मेम्ब्रेन हॅड नॉट बीन सेलेक्टिव्हली परमिनेबल. Plasma membrane is selectively permeable, which means it allows the entry or exit of selective material inside and outside the cell. In its absence, the regulated movement of substances in and out of the cells will be affected. म्हणजेच काय, तर प्लाझ्मा मेम्ब्रेन काय करतं, तर एखाद्या गोष्टी पेशीमध्ये घ्यायच्या की नाही किंवा ते बाहेर टाकायचे की नाही याच्याबद्दल डिसिजन्स घेतं. मग ते एखाद्याला घ्यायचं असेल तर अलाव करतं किंवा एखाद्याला जायचं असेल तर अलाव करतं. त्या म्हणजे कोणतीही गोष्ट जी सेल्समध्ये असते तर ते जर नसेल आणि त्याला ते परमिनेबल नसेल तर त्याला काय, त्याच्या ज्या फंक्शन्स आहेत ते रेग्युलेट करता येणार नाही, मुवमेंट्स करता येणार नाही. आणि त्यामुळे ते सेल काय होणार, अफेक्टेड होणार. म्हणजे काही plants lacks anthocyanin. Answer. If plants lack anthocyanin, no part of the plant would display purple or blue color. Anthocyanin attracts the insect or for pollination and seed dispersal. These processes will be affected due to lack of anthocyanin. मग अँथोकॅनिन नसेल तर काय होणार, पर्पल कलर किंवा ब्ल्यू कलर येणार नाही. आणि काय असतं, हे जे असतं ते इन्सेक्ट्सला काय करतं, अट्रॅक्ट करतं. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं, परागीकरण होतं. परागीकरण म्हणजे एका फुलावरचे जे पराग आहे ते दुसऱ्या फुलावर किंवा सीड्स आहेत ते दुसऱ्या फुलावर जातात. मग त्याच्यातनं काय होतं, बीजधारण होतं. मग हे सगळ्या ज्या प्रक्रिया आहेत त्या जर हे नसेल प्लांटमध्ये तर थांबतील. थर्ड, हू इज द ऑड मॅन अमंग अस, गिव्ह रिझन. Nucleus, mitochondria, plastids, endoplasmic reticulum. Answer. Nucleus. All the others are cell organelle, but the nucleus is not a cell organelle present in cytoplasm. DNA, ribosomes, chlorophyll. DNA and ribosomes are present in the plant as well as animal cells. Chlorophyll is present only in plant cells. Give functions. Plasma membrane. Answer. Plasma membrane acts as a selectively permeable membrane. It allows entry of those useful substances which are needed for the cell. It does not allow entry of the harmful and unwanted substance. Plasma membrane काय करतं, एंट्री आणि एक्झिट या दोन्हींवर लक्ष ठेवतं. Plasma membrane keeps the homeostasis in the cell. The cell is kept in steady state even if the external environment change. म्हणजे काय, सेल्समध्ये जर बाहेरचं वातावरण चेंज झालं तर सेल्समध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही या प्लाझ्मा मेम्ब्रेनमुळे. प्लाझ्मा मेम्ब्रेन इज रिस्पॉन्सिबल फॉर द प्रोसेस ऑफ इंडोकायटोसिस अँड एक्झोकायटोसिस. द प्रोसेसेस ऑफ डिफ्युजन अँड द ऑस्मोसिस आर
possible only due to the plasma membrane. In animal cells, plasma membrane is the outermost protective covering of the cell. प्लाझ्मा मेम्ब्रेन रिस्पॉन्सिबल असतं एक्झिट करणं, येणं किंवा जाणं. तर ह्या सेल्समध्ये असलेल्या ह्या प्रक्रिया ह्यासाठी ते रिस्पॉन्सिबल आहे. आणि ज्या अफेक्ट होणाऱ्या किंवा डिफ्युजन किंवा ऑस्मोसिस ह्या ज्या प्रोसेसेस आहेत ह्या काय असतात प्लाझ्मा मेम्ब्रेनमुळे होतात. सायटोप्लाझम आन्सर ऑल द cells organelles are spread in the cytoplasm of the cells. The cytoplasm is the medium for many cellular chemical reaction. Its substance like amino acids, glucose, vitamins, etc. Cytosol also helps in the cellular movement. सायटोप्लाझम म्हणजे काय पेशीद्रव्य. पेशीमध्ये जे तरल पदार्थ असतो त्याला पेशीद्रव्य म्हणतात. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पेशीद्रव्याना जे ग्लुकोज आहे, ॲसिड्स आहे, विटॅमिन्स आहेत, अमिनो ॲसिड वगैरे हे जे सबस्टॅन्सेस असतात ते काय करत असतात अनेक केमिकल रिॲक्शनमध्ये इफेक्ट होत असतात त्यांचा. लायसोसोम्स आर अ सिम्पल सिग्नल मेम्ब्रेन बाउंड सॅक्स फिल्ड विथ डायजेस्टिव्ह एन्झाइम. लायसोसोम काय करतं ज्या गोष्टी आहेत आतमध्ये घेतलेल्या आहेत पेशींमध्ये त्या काय करतं डायजेस्ट करतं. फंक्शन काय त्याची इम्युन सिस्टम इट्स डिस्ट्रॉय व्हायरस अँड बॅक्टेरिया दॅट अटॅक द सेल. तर सेलवर जे व्हायरसेस आणि बॅक्टेरिया अटॅक करतात ते त्याच्यासाठी काय करतात ते नाश करतात. Demolition squad it is a destroy one out cellular organelles and organic debris. Suicide bags when the cells become old or it's damaged, lysosomes burst and enzymes digest their own cells. ते स्वतःला संपवून त्या गोष्टी नष्ट करतात. ड्युरिंग स्टार्वेशन lysosomes digest store protein fats. मग जेव्हा काही खायला नसतं तेव्हा ते स्वतःच प्रोटीन किंवा स्वतःच शरीरातलं प्रथिने आणि मेद याचा वापर करायला. Vacuoles are the storage sacs for the solid or liquid content. They don't have any typical shape or size. The structure of the vacuoles changes according to the need of the cells. Vacuole is bound by a single membrane. Vacuoles काय करतं तर एक स्टोरेज असतं ते म्हणजेच काय कोणतेही घन पदार्थ लिक्विड म्हणजे प्रथिने पाणी यांचं काय करतात ते स्टोरेज करतात आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा टिपिकल आकार नसतो. ज्याप्रमाणे गरज असते पेशींची त्याप्रमाणे ते बनत जातात आणि त्यांचे जे मेम्ब्रेन्स आहे हे सिंगल मेम्ब्रेन पटल एकच असतं. न्यूक्लियस फंक्शन टू मेंटेन द ऑस्मोटिक प्रेशर ऑफ द सेल्स टू स्टोर मेटाबॉलिक बाय प्रोडक्ट अँड द एंड प्रोडक्ट. In animal cells they store waste product and food, while in the amoeba it store food before digestion. In plant cells, vacuoles are full of the cell sap and provide rigidity to them. मग हे न्यूक्लियस आहे ते काय करतं तर प्रेशर परस्पर दाब मेंटेन करणं किंवा जे मेटाबॉलिक प्रोडक्ट बनतात ते प्रोटीन पाणी वगैरे त्याच्यावर नियंत्रण करणं किंवा त्याला स्टोअर करणं आणि जे वेस्टेज आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवणं ते स्टोअर करून ठेवणं. आणि परत जसं अमिबा आहे तर अमिबा काय करतं ज्या डायजेशनच्या अगोदरच काय करतं अन्न स्टोअर करतं. प्लांट सेल्स वोक्युल्स ह्या काय होतात ते त्याला काय मिळतं पेशींना त्यामुळे एक ताठरपणा मिळतो कडकपणा मिळतो. बाय हू गिव्ह मी द कलर सिलेक्ट द करेक्ट ऑप्शन. कॉलम ए कॉलम बी. फर्स्ट रेड टोमॅटो लाइकोपेन. 2 green leaf chlorophyll. 3 carrot carotene. 4 violet anthocyanin.